मागील 3 वर्षापासून सुमारे 70 कोटी रुपयांचा विकास निधी प्रशासनास उपलब्ध झालाय. शहरात विकास कामांचा गाजावाजा केला जातोय. त्या प्रमाणात काम किती व कोणत्या प्रकारचे होते हे या शहरातील सुज्ञ जनता उघड्या डोळ्यांनी पाहत आहे असे चित्र सर्वत्र दिसत असताना तेरे भी चुप और मेरी भी चुप यासारखी अवस्था झालीय. तर पाहूयात याबाबतचा महत्त्वपूर्ण रिपोर्ट. स्वच्छ चिखली सुंदर चिखलीचा नारा देत सत्ता संपादन करीत जनतेचे विश्वासार्थ व प्रश्नचिन्ह उपस्थित करत विकासात्मक कार्य होत असल्याची चर्चा सर्वत्र केली जाते. संबंधित ठेकेदार त्यांच्या हाताखाली कामगार कामाची पद्धत याबाबत मात्र सारी बोंबाबोंब असल्याचे चित्र दिसून येते. तुर्तास चिंच परिसरातील नवनिर्मित रस्त्याची हालत पाहता विकास कामे नेमके कोणत्या पद्धतीने होत आहे हे निदर्शनास आल्या वाचून राहत नाही. यामुळे सामान्य जनतेच्या डोळ्यात दिवसाढोळा धूळफेक केली जात आहे. शहरातील विविध प्रवाह अंतर्गत रस्त्याचे काम अर्धवट स्थितीत रेंगाळल्यामुळे जनतेचे हाल होत आहे. नगर परिषद प्रशासनाने स्वच्छता अभियान अंतर्गत शहरात हगणदारी मुक्त शहर करण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करून प्रभागनिहाय स्वच्छता गृहाची निर्मिती केली. या स्वच्छता गृहाबाहेर पाण्याच्या टाकीची व्यवस्था करण्यात आली, परंतु आजच्या घडीला या टाक्या गायब झाल्या असून स्वच्छता गृहाची दयनीय अवस्था पाहायला मिळते. प्रतिनिधी फारुख शेख सह आधार न्यूज बुलढाणा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आधार न्यूज चे यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका.